नमस्कार, मी धनश्री. आपला आवाज आपली सखी प्रस्तुत आपला किचन कट्टाच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सखीनो, कशा आहात? मजेत ना? तर असं म्हणतात प्रेमाचा मार्ग पोटातून जातो, म्हणूनच आपल्या सखी काही छान छान रेसिपी करून पाहत असतात. आणि अशाच सुगरणीसाठी आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजे आपला किचन कट्टा. चला तर मग जाऊया शुभांगी वडवे यांच्याकडे. त्यांनी काय रेसिपी बनवली पाहूयात. मी सौ शुभांगी प्रदीप बडवे, आपली सखी आपला किचन कट्टा या मंचासाठी अस्सल मराठमोळी पाककृती घेऊन पाटवड्याचा रस्सा घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण प्रथम साहित्य बघूया. सुरुवातीला पूर्वतयारी करताना तीळ, पांढरे तीळ 2 चमचे भाजून घेतलेले आहेत. खोबरं, जिरे, लाल तिखट, काळा मसाला, आल्याचा 1 इंची तुकडा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, हिंग, मोहरी, तेल, मीठ आणि डाळीचं पीठ. आता ह्या साहित्यामधलं आलं, लसूण, पांढरे तीळ, जिरे हे आपण सगळं एकत्र बारीक वाटून घेतलेलं आहे छानपैकी. तर चला आता आपण रस्सा कसा बनवायचा तो बघूया. पेटवून त्याच्यामध्ये कडलं ठेवलेलं आहे आणि फोडणी करून घेत आहे. कडलं गरम झालेलं आहे, त्याच्यात मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण मोहरी घालूया. 1 चमचाभर मोहरी घालू. अर्धा चमचा जिरे घालू. आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची, म्हणजे खमंगपणा छान येतो. अर्धा चमचा हिंग, हळद अर्धा चमचा आणि कढीपत्ता. आता आपण लसूण, खोबरं, आल्याचं जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते थोडं त्याच्यामध्ये फोडणीमध्ये घालून परतून घेऊया. हे असं लालसर झालं पाहिजे. तर आता हे मिश्रण लाल झालेलं आहे, असं लालसर खमंग वास येत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. आता आपण हे जे आलं लसूण पेस्ट केलेली आहे थोडी त्या फोडणीमध्ये घातलेली आहे आणि थोडी ही अशी वरून घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये काळा मसाला घालते 2 चमचे. कलर आणि तवंग येण्यासाठी थोडं लाल तिखट पण घालते. आवडीनुसार घाला. ज्यांना तिखट पाहिजे असेल अजून त्यांनी तिखट घालावं, ज्यांना कमी तिखट चाललं असेल त्यांनी कमी घालावं. आता आपण मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घाला. तर आता हा रस्सा उकळायला आपण मागच्या गॅसवर ठेवून दिलेला आहे. तर आता पाटवड्यांच्या रस्स्याची तयारी करण्यासाठी इथे आधी कढई घेतलेली आहे. गॅस बारीकच आहे. त्याच्यासाठी बेसन पीठ 1 वाटीवर, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तिखट, आणि थोडं मीठ.
एकत्र करून आपण हे मिश्रण पाण्यामध्ये भिजून घेऊया. तर आपण हे बेसन पीठ आहे ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तिखट घालून पाणी घालून हे असं दिरड्यासारखं पातळ करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्या वड्या करायच्या आहे. ह्याच्यासाठी प्रथम कढईमध्ये तेल घालूया. तेल थोडंसं 1 चमचा जास्त घ्या. 2 चमचे घेते मी, त्याच्यामध्ये 1 चमचा जास्त वड्यांसाठी. 1 मिनिट. आता हे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात थोडेसे जिरे टाकलेले आहे, थोडा हिंग घातलाय, हळद, आणि आता आपण हे जे बेसन पीठ भिजवलेलं आहे हे ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे पिठलं पीठ आहे ते लगेचच आळतं, त्यामुळे ते सारखं एकसारखं हलवायला लागतं, नाही तर त्याच्यामध्ये गाठी होतात. गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत, त्यामुळे ते सारखं हलवत राहायचं. आता आपण ह्याला एक वाफ देऊया. 4 मिनिटाची वाफ द्यावी. 4 मिनिटं झालेली आहे. छानशी वाफ आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये कोणी कोणी चवीला जर तुम्हाला आवडत असेल तर ओवाही टाकतात, आणि खाली जर करपत असेल तर थोडंसं तेल बेस द्यायचा, म्हणजे मग ते खाली करपत नाही पीठ आणि वड्या छान पडतात. आता ह्याला छान वाफ आलेली आहे. आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. गॅस बंद करू. ताटाला थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्याच्यात हे मिश्रण टाकूया. ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वड्याचं मिश्रण टाकलेलं आहे आणि मी त्याच्या आता वड्या पाडत आहे. आता आपण ह्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. त्याच्यावर खोबऱ्याचा थोडासा खीस टाकलेला आहे गार्निशी सजावटीसाठी, आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता ह्याच्या वड्या मी काढून घेत आहे. चला, तर हा रस्सा तयार आहे पाटवड्याचा. हा एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेला आहे. वड्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत. आता आपण ही वडी ह्या रश्श्यामध्ये अशी सोडणार आहोत आणि कांदा आणि लिंबू ह्याच्यासहित ह्या पाटवड्याचा आपण आस्वाद घेणार आहोत. धन्यवाद. मैत्रिणींनो, तुम्हीही अशाच छान छान रेसिपी आम्हाला पाठवू शकता. तर किचन कट्टा या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आपला आवाजच्या 86 24 83 44 43 या नंबरवर संपर्क करा. तर भेटूया पुढील भागात एक नवीन रेसिपीसह नव्या सुगरणीसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.